पण सगळा प्रयत्न आपला फसलेला आहे. बघा एंट्री झालेली आहे. हॅलो, तर त्याच्यावरती आपण टाकूया चिली फ्लेक्स. हा बघा आपला झटपट नाश्ता तयार झालेला आहे. तर रात्रीची वेळ आहे मैत्रिणींनो, आणि मी वेफर बनवायला घेतले. मागच्या व्हिडिओमध्ये बघा तुम्हाला सांगितलं होतं की थोडंफार तुमचे शेअर करीन, पण एक गडबड झाले. गडबड म्हणजे काय झालं, केळी आहेत ना ती हलकीशी ना पिकायला लागलेली आहेत. म्हणजे कच्ची केळी साईडला केली होती, पण थोडी थोडी ना हलकीशी अशी वाटतात की पिकल्यासारखी. पण मी एक 2-3 केळ्याची बनवून बघितली, चवीला एकदम भारी लागतात. आता थोडंफार तुमच्याशी दाखवू का नको हा मला विचार पडला होता, पण नाही म्हटलं तुम्हाला दाखवते. जसं बनलंय तसं तुमचे शेअर करते, दाखवते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुणालचे बाबा की नाही मला मदत करतायत. बघा तर किती हौश आहेत. ही बघा ही आपली केळी 1 मिनिट थोडी तयार झाली, आणि हे असं हळद आणि मीठ याचं पाणी करून घेतलं होतं. थोडंसं मीठ घ्यायचं, थोडीशी हळद घ्यायची आणि पाणी टाकून चांगलं हे करायचं. आणि हे बघा हे असे सोडत आहेत. आणि हा जो आपला साचा आहे ना, 1 मिनिट जरा दाखव ना. साचा पण ना आपला बरोबर नाही आहे. हा मी ना नवीन साचा आणला त्या दिवशी 2 दिवसापूर्वी, पण नाही बरोबर, म्हणजे एकदम पातळ खापा पडतात. तर ही बघा ही कशी झालीत बघा वेफर, कारण हा जो स्लायसर आहे ना एकदम पातळ खापा पडतात आणि केळी पिकल्यामुळे ना अगदी चिपकून जातं. हे बघा कसं झालं ते, पण कुरकुरीत आहेत. हे बघा झालेत कुरकुरीत, क्रिस्पी आहेत एकदम. हे बघा. तर कुणाचे बाबा सुरीने आता ते जाड ना कापून घेते. त्यांना म्हटलं सुरीने कापून बघूया आपण होतात का. आणि आता हे बघा हे कढईमध्ये सोडलेले आहेत आणि असे सुट्टे झालेले आहेत बघा. बघूया आता हा प्रयत्न करून चांगलं होतंय का. माझ्या बच्चाला का झालं, सोनूला माझ्या का झालं. आपला की नाही वेफरचा प्रयत्न फसलेला आहे, कारण आपली केळी जी आहेत ना ती पिकलेली आहेत त्याच्यामुळे. नाहीतर तुम्हाला बघा दाखवली मी कटिंग करताना ना सुरीने, ती अशी व्यवस्थित झाली होती. पण ना ती गोड लागतात ना, त्याच्यामुळे चवीला मग कुणाला पण नको म्हणाला की आई नको, खूप गोड लागतात ती, त्याच्यामुळे ठेवून दिलं मग. आणि आत्ता मी जेवण करायला घेतले. आता वाजले तुम्हाला सांगते 9 वाजलेत. कुकर लावून झालं आहे, अजून माझं जेवण बाकी आहे. अशी सगळी गडबड झालेली आहे वेफरने. आणि हा शेरू की नाही माझी कळ काढतोय. त्याला तो जरा दम द्यायला लागणार, अजिबात तो ऐकत नाही आहे. प्रयत्न फसलेला आहे आपला वेफरचा. केळी जर का आपली कच्ची असती ना तर एकदम मस्त झाली असती. काय वाटतं. केळी पिकली आपल्याला पण माहिती हां, केळी कशी पिकलेली आपल्याला माहीतच नाही ना. झाडावरती आधी पिकलेली 2-3 दिवस आधीच ती पिकून झाली होती. शेरू थांब करा बेटा बोलू दे. हा बघा माझी कळ करतो. हा बघा हा आहे ना, हा असा ना, तर सगळं चालू असतं त्याचं. त्याच्यामुळे ती केळी कशी आता ही जी आम्हाला वाटलं कच्ची आहेत, तर वेफर म्हटलं बनवायला घेऊया. पण जेव्हा साल काढली ना वरची, तर असं वाटलं की नाही थोडी अशी पिकल्यासारखी वाटत होती. म्हणजे बघूया प्रयत्न करून आपण वेफरचा. आता एवढं सगळं करतोच आहे तर, पण सगळा प्रयत्न आपला फसलेला आहे, कारण ती हलकीशी गोड होतात आणि गोड नाही बरोबर लागत खायला. जी हळद मिठावाली असतात ना ती अशी छान वाटतं, मिठवालीच मस्त लागतात. त्याच्यामुळे मग ठेवून दिलं आहे. आता थोडीशी बनवलेली आहेत ना ती खाणार. आणि आता बघूया नेक्स्ट टाईम आपण प्रयत्न करूया. म्हणजे आता कशी थोडीशी आयडिया आलेली आपल्याला की केळी पिकायच्या आधीच जर का आपल्याला वेफर बनवायचे असेल किंवा अजून काय करायचं असेल ना वेगळं काहीतरी, तर केळी पिकायच्या आधीच आपण ना जितके लागतील ना तितके काढून घ्यायचा घड तो केळीचा आणि बनवायचं. असं आता आमचं ठरलेलं आहे, कुणाच्या बाबांचं आणि आमचं. हे बघा हे समोर तिथे बसलेले आहेत. हे बघा काय वाटतं. केळी पिकली म्हणून आपला फसला हो फसला, जाऊ दे. तर चला आता मी जेवण करून घेते आणि आत्ता मी तुम्हाला सकाळी भेटते, कारण फोनची माझ्या चार्जिंग संपलेलं आहे. आता मी हा फोन चार्जिंगला लावणार आहे, नाहीतर हा ब्लॉग जो आहे ना तो मी कंटिन्यू केला असता, पण ते आता शक्य नाही आहे. चला सकाळी भेटूया आपण. किती मुसळधार पाऊस पडतोय बघा. रात्रभर हा पाऊस चालू आहे आणि बघा वर आभाळा ढग बघा असे भरलेले पावसाने. समोर काय दिसत पण नाही, इतका असा पाऊस आहे हा जोरदार.
नमस्कार मैत्रिणींनो. आणि आजचा दुसरा दिवस. सकाळी 5:30 वाजल्यापासून आम्ही जागे आहोत, कारण रात्री इतका पाऊस पडत होता. बापरे, खूप पाऊस पडत होता. आत्ता थोडासा पाऊस कमी झालेला आहे. म्हणजे तुमच्याशी बघा मगाशी शेअर केलं दाखवलं ना, तो कमी प्रमाणामध्ये पाऊस होता. रात्री तर इतका होता ना, म्हणजे असं आम्हाला वाटलं की सगळं भरेल का काय. सकाळी आम्ही उठलो ना, पहिला सगळी आधी झाडं वगैरे बघितली आहे ना व्यवस्थित, पाणी वगैरे काय तुंबलं नाही आहे हे पहिलं आधी चेक केलं. तेव्हा म्हणजे निराश झालो. मग नाही, सगळं असं काही नाही आहे, सगळं व्यवस्थित आहे. आणि इतका पाऊस पडतो त्याच्यामुळे लाईट पण नाही आहे. आता आज काय करायचं काही मला माहीत नाही. आता घरातली छोटी मोठी कामं आहेत ना, ती करून घेतली. आणि सगळ्यात अगोदर आता ना नारळ किसून घेणार आहे, कारण म्हटलं तर काय आता अंधारात बसून तरी म्हटलं काय करायचं. म्हणजे एक कामं आहे ना घरातले ना बाहेर बसून करून घेते. वाघ्या शेरू ना म्हणजे मगाशी उठले होते, अजिबात बाहेर जायला तयार नाही. आता म्हणजे बाथरूम करायला पण ते जायला तयार नव्हते, पण त्यांना कसं करून घेऊन गेलो. पाऊस, त्यांना पण थंडी भरलं आहे पावसाने. आणि आता गाड आहे ना, झोपलेत ते जरा. तर चला थोडंसं काय आटपून घेऊया. आणि आता असा पाऊस आहे त्याच्यामुळे कुणाला पण काय क्लासला पाठवणार नाही, कारण त्याचा कसा मेसेज वगैरे येतो क्लासमधून. क्लास जर का बंद असेल ना तर, पण मेसेज वगैरे काही आलेलं नाही. म्हणजे मला वाटतं क्लास वगैरे चालू असेल तर तरी त्याला म्हटलं जाऊ नको, सुट्टीच असू दे, कारण इतका पाऊस आहे. सगळं भरलेलं असणार, वाळ वगैरे आहे ना ते सगळं भरलेलं असणार. हे बघा चुलीवरती की नाही पाणी आपलं तापतंय. आणि तुम्ही बघा समोर बघा ते ओलं दिसतं ना, ते सगळं पावसाचं पाणी ना आलेलं आहे. त्या इतकं सगळं असं ओलं झालं होतं. आपलं जे पुढचं अंगण आहे ना ते पूर्ण म्हणजे दरवाजापर्यंत झड, इतका पाऊस जबरदस्त होता. आता मी सगळं पुढे ना झाडून वगैरे आली आणि पाणीवर सगळं ना साफ करून आली पुढच्या साईडला. तर तुम्हाला आता मी दाखवते नारळ. आणि आत्ता तुम्ही गंमत बघा, जसे मी हे नारळ तोडायला घेईन आणि दोघं पण इथं हजर होणार आहेत, वाघ्यासुद्धा आणि शेरूसुद्धा. बघा एंट्री झालेली आहे एका शेटची. आता मी नारळ आहे ना किसाला घेतला या. त्यांनी फक्त विळीचा आवाज ऐकला, म्हणजे विळीचा आवाज गेला तरी पण लगेच धावत येतात. आता बघा एक आलं ना, आता शेरू वाघ्या पण येईल बघा. शेरू बाजूला किती ना, शेरू बाजूला बेटा. हा बघा आला ना, दुसरा पण आला, बघितलात. हा बघ वाघ्याकडे बसला शेरू. तू पण गुड बॉय ना, खाली बसा. तो वाघ्या बसला बघ, खाली बसा. गुड बॉय गुड बॉय. हा तू पण गुड बॉय आहे ना, वाघ्यावर माझा गुड बॉय आहे बघ कसं बसला. किसून त्याला देणार ना, खाली बसा खाली बसा. शेरू तो ऐकत नाही जरा पण, तू गुड बॉय नाही, मला देणार. हा देते, भांडायचं नाही आईशी. हा देते. खाली बस खाली बसा. हा बसा. हा घ्या बाजूला बसा. काट अगे एक साईड लाव. मागे वा बसा खाली. वाग्या गुड बॉय. बघा हे असं सगळं असतं. कधी पण मी नारळ किसायला घेतला, अगदी झोपेमध्ये असते ना तरी पण ते उठून येतात. पण मी काय त्यांना नारळ वगैरे देत नाही आहे. पण ते नारळाचं पाणी बघा येतं ना, ते मी शेरूला देते, कारण शेरूला तुम्हाला माहिती आहे ते मागे बघा हे ते काय बरं स्किन इन्फेक्शन झालं होतं ना, त्याच्यामुळे मी डॉक्टर असे म्हणाले होते की थंड वगैरे असं तुम्ही द्या त्याला म्हणून. घामामुळे त्याला तो त्रास झालेला आहे असं सांगितलं डॉक्टरांनी. आणि झालं आहे थोडंसं बाकी आहे अजून, म्हणजे पूर्ण असं क्लीन नाही झालेलं आहे, पण थोडंसं बाकी आहे अजून. ते नारळाचं पाणी आहे ना ते पितो या शेरू. आता वाघ्याला पण द्यायचं आहे बघा. हा एक नारळ बाकी आहे ना, ते म्हटलं हा वाघ्याला देईन. बस तुला पण देते हा, आणि त्याला पिऊ दे मग तुला देते हा. आता वाघ्या तुला शेरू तू नाही बाकी पियाला ना, तर वाघ्याला तू नाही तू पियाला. अगे गे थांब वाघ्याला तू पियाला ना मगाशी, असं नाही करायचं. तुला दिलं ना पहिला, खाली बसा. मला देणार वाघ्याचं खाल्लं तर. हा बस खाली. गुड बॉय गुड बॉय. सारी पोरं आहेत ती माझी. गुड बॉय. खाली बसा खाली बसा. तर एक झटपट रेसिपी ना तुमच्याशी शेअर करते मी. मागच्या व्हिडिओमध्ये बघा तुम्हाला दाखवलं होतं आपलं इडलीचं पीठ म्हणजे डोस्याचं पीठ. तर हे बघा हे उरलेलं पीठ आहे ना, त्याच्यापासून आम्ही झटपट असा नाश्ता बनवते. इथे मी कांदा घेतला आहे चिरून आणि असं लांब लांब चिरून घेतला आहे. आणि चिरून झाल्यानंतर असा ना सुट्टा केला आहे.
इथे मिरची घेतलेली आहे एक आणि हा कोबी घेतलेला आहे. आपल्या घरात ज्या भाज्या असतील ना त्या सर्व घ्यायच्या कटिंग करून आणि हे सर्व आता ह्यात मिक्स करायचं. सर्व टाकून घेऊया. सर्व भाज्या टाकून झाल्यानंतर ही जिरा पावडर आहे थोडीशी ती टाकते. नंतर आपला थोडासा चाट मसाला टाकायचा आणि थोडंसं मीठ. म्हणजे आता या भाज्या टाकल्यात ना त्याच्यामुळे त्या भाज्यांच्या अंदाजाने थोडंसं मीठ टाकते. आता बस झालं, जास्त नको, कारण चाट मसाल्यामध्ये पण मला मीठ टाकलं. आता हे चांगलं असं व्यवस्थित ना मिक्स करून घेऊया. तर तवा बघा आपला आता गरम व्हायला आला आहे. त्यात मी आता हे जे मिश्रण तयार केलेलं आहे ना त्याचं पसरवूया. लहान लहानच करायचे, जास्त मोठे नाही करायचे. आता हे सगळं झालं तर त्याच्यावरती आपण टाकूया चिली फ्लेक्स. तर चिली फ्लेक्स म्हणजे मी काय केलं इथे सुकी मिरची बघा असते ती मिक्सरला अशी वाटून घेतलेली आहे, कारण अधेमध्ये की नाही मला लागतं म्हणून. तर ही झाली आपली चिली फ्लेक्स तयार. ह्यात तुम्हाला हवं असेल तर थोडंसं मीठ वगैरे पण तुम्ही टाकू शकता त्या चिली फ्लेक्समध्ये. ते थोडंसं असं टाकायचं. त्याच्यावरती हा चाट मसाला टाकते थोडासा चवीला. आणि नंतरला हे जे चीज स्लाइस असते ना ते तुकडे करून घेतलेत मी, ते आता थोडेसे हे पसरवते. हे पण ऑप्शनल आहे, जर का तुम्हाला नसेल आवडत ना चीज वगैरे तर तुम्ही चीज नका टाकू, दुसरं काही टाकू शकता. म्हणजे पनीर वगैरे टाकू शकता आणि नसेल तरी पण चालतं, असं काही नाही. आता इथे कुणाला कसं आवडतं त्याला ते म्हणून मी आहे माझ्याकडे म्हणून मी टाकते असं हे सगळं. आणि आता जरा शेकू देते. तर हे बघा थोडंसं ना 1-2 मिनिटानंतर शेकलं आहे चांगलं. आता याला मी तेल अजून पण टाकलेलं नाही आहे. 1 मिनटं जरा मी ना आता हे पलटी करते. दुसरी बाजू पण जरा चांगली अशी ना परतून घेऊया, असं शेकून घेऊया. आणि असं थोडं साईडला जरा आता तेल टाकते, फक्त नावाला तेल. चांगलं असं ना शेकून होऊ दे. आता ना पलटी करून घेऊया. हे बघा असे मस्त असं शेकलं आहे. आता ना जरा 1-2 मिनटं अजून परतून घेते दुसऱ्या साईडने. आणि आता हे आपलं झालं आहे रेडी. मस्त असं झटपट नाश्ता उरलेल्या इडलीच्या पिठापासून. आणि हा बघा आपला झटपट नाश्ता तयार झालेला आहे. जोडलं दिलेलं आहे मी सॉस आणि ही आहे नारळाची चटणी. आता वाजले किती ते पण मला माहिती नाही. मला वाटतं 11:15 कुठे आहे, 12:15 12:30 वाजले असेल. पाऊस की नाही थोडंसं थांबलं आहे, फक्त काही क्षणापुरता पाऊस थांबलेला आहे म्हणून पटकन बाहेर आलेली आहे. आता जरा बघूया झाडं वगैरे तेव्हा चेक करतात. काटे घ्यायचे ना हातात. आणि धरणाजवळ गेलं ना काय आलं, धरणाची काय अवस्था आहे. हां म्हणजे केवढं झालं तरी पण आपण त्या नळाजवळ एवढं पाणी. हां पेरू जातं, पेरूजवळ एवढं जायचं झोपड्याच्या वर. अच्छा हां हां हां. ते झाडं बिडं बघ. आपली जागा एंट्री नाही. हे पाणी सगळं भरलेलं आहे, रोडनीच जायला लागलं आता. म्हणजे सगळीकडे पाणी पाणी भरलेलं आहे. सगळ्यांच्या शेतात पण पाणी भरलेलं आहे. इतका पाऊसाने पडलेला आहे. आत्ता हा जो पाऊस तुम्हाला दिसतो ना थांबलेला फक्त काही क्षणापुरता आहे. असं 1-2-3 मिनटं आराम घेतो आणि पुन्हा चालू होतो, आणि तो पण वाऱ्यासकट. आता पण बाहेर यायच्या आधी ना जोरदार सहरानं येऊन गेलेली आहे, त्याच्यामुळे खूप रिस्की आहे. तर मला वाटतं मुंबईमध्ये पण भरपूर पाऊस पडतो ना. तर असा जोरदार पाऊस आहे, तर तुम्ही पण असं घराबाहेर पडू नका जास्त. कोण कुठे फिरायला वगैरे जात असेल ना तर अजिबात जाऊ नका. कोकणामध्ये भरपूर पाऊस पडतोय, म्हणजे रत्नागिरी साईडला चिपळूण साईडला भरपूर पाऊस पडतोय. हां इथे तरी आमच्या साईडला थोडंसं कमी आहे, पण त्या साईडला ना भरपूर पाऊस पडतो. त्याच्यामुळे काळजी घ्या. तुम्ही जर का बाहेर पडत असाल कोकणात यायला तर थोडं तुमचं तुम्ही म्हणजे थांबवा. म्हणजे काय अर्जंट काम असेल तर ठीक आहे, ना तर नका तुम्ही बाहेर पडू.
थोडासा पावसाचा अंदाज घ्या आणि मगच तुम्ही घराबाहेर पडा. कोकणात येण्यासाठी म्हणते मी. आणि जपा तुम्ही पण स्वतःला सर्वांनी. जास्त असं पावसामध्ये नका बाहेर पडून. आम्ही पण आता घरातच आहोत, नाही रानात वगैरे तर जास्त जातच नाही. पावसाचा अंदाज घेऊनच सगळं आमचं चाललेलं असतं, नाहीतर घरातच. लाईटीचं तुम्हाला सांगते, लाईट अजून आलेली नाही आहे. त्यांना आता मगाशी कॉल केला ना कुणालनी, तर ते म्हणाले की मेन लाईन बंद केलेली आहे. त्याच्यामुळे तुम्ही समजू शकता बघा, लाईट मेन लाईन बंद केलं आहे म्हणजे भरपूर सगळीकडे पाऊस पडत असणार, त्याच्यामुळेच हे बंद केलेलं आहे. आता बघू कधी लाईट येते ती. तर चला मैत्रिणीनं, आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. फोनची ना माझ्या चार्जिंग एकदम कमी आहे. त्याच्यामुळे आता ह्याच्या पुढे शूटिंग करता येईल असं नाही वाटत आहे. आवडला असेल व्हिडिओ जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.